असे काय म्हणते तर आज भाडा असा आमच्या घरातल्यांकाच फिरवचा. तर जाऊच्या आधी आमचं माणसं आलेलो कोंबोयलो त्याची म्हटलं सोय करूया आणि फायनली आम्ही रिक्षेत वगैरे बसलो आणि जाऊक निघालो. तर थोडा मळबडीचा पावसाचं वातावरण झालेला, पण आम्ही नंतर कुडा वेंगुर्ला रोड पकडलो आणि येऊन पोचलो वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये. एकदम जबरदस्त स्वच्छ सुंदर वेंगुर्ला शहर आणि दुपारचा टाइम असल्यामुळे बरीच दुकानं बंद दिसत होती. मग आम्ही पोहोचेपर्यंत टाइम झालेलो करेक्ट 3:32. गाडी वगैरे व्यवस्थित पार्क केलो आणि सगळ्यात पहिलं दर्शन घेतलं श्री सागरेश्वर मंदिरचा. तर मंडळी तुम्ही पण पाया पडान घ्या आणि सगळी आमची मंडळी घेतले आणि बीचच्या दिशेने निघाले. आपण असं वेंगुर्ल्यामधील सुंदर समुद्र किनाऱ्यांपैकी एक सागरेश्वर जवळ. आई सोबत असा बीचवरती फिरताना एक नंबर वाटत होता, कारण आई मी बीचवरती असं घेऊन पहिल्यांदाच इल्लेले. तर फिरता फिरता भेटलो एक तिसरे तर तुमका माहितीच असतले. आणि थैसर थोडा पुढे गेल्यानंतर 2 बोटी पण होते. मग थैसर सुद्धा फोटो काढले. ऊन जरा बसा होता आणि नंतर दिव्यासोबत पण फोटो घेतले. तर तुमका ना हेचो फील या समुद्र किनाऱ्यावरती इल्याशिवाय तेवढं येऊचो नाही. तर एकदा तरी नक्की येऊन जावा. मग आमका भूक लागली. मैसर एक स्नॅक्स कॉर्नर होतो, थंय इल्यानंतर आईन घेतल्यान मंचुरियन आणि असे उकडले